मेरा सिर्फ फोन का लागत नहीं है, कितनी बड़ा खेला फोन। क्या सासरे बुआ, क्या काम कर ले थोड़ी बाकड़े? तुझे अशी तरफ बोलायची इच्छा नाही आहे माझी, पण ऐन वेळेला मीराचा फोन लागत नाहीये म्हणून आलो पुढे अशी बोलायला। अरे वा, म्हणजे मीराचा मी नवरा आहे हे लक्षात आहे तुमच्या? छान वाटलं ऐकून। दुर्दैव आहे ते आमचं, पण त्या पत्रकवाल्या माणसाचा पत्ता माहित असेल ना तुला? काढू ना, शोधून पातळातून शोधून काढू आपण, कुणालाही तुमच्यासाठी बोला। त्याची गरज नाही पडणार, तू घेऊन आला होतास ना त्याला आमच्या घरी, तो 15,000 वाला। हो, कॅश आणलेली दिसते, तो कुठे भेटेल तेवढं सांग। हो सुभेदार, नको तिथे असा संतापत जाऊ नका। तुम्ही म्हणताय त्या माणसाचा पत्ता माझ्याकडे आहे ना, अशी मला तुम्ही खुन्नस दिली आणि मी म्हणलं नाही देत पत्ता, तर काय कराल तुम्ही? चल घेऊन चल मला त्याच्याकडे, गाडी पार्क केली तिकडे, इकडे चल। नाही आता काम तुमचं म्हणल्यावर गाडी तुम्हीच काढायला पाहिजे, पण काय आहे आता काय फुकटात का सांगावं मी तुम्हाला त्याचा पत्ता? मला एक माहिती आहे, चौधरी आणि सुभेदार फुकटात काहीही घेत नाहीत। किती पैसे हवेत तुला? 500 रुपये फक्त। चल घेऊन चल चल। 500 रुपयात मी तुम्हाला त्याचा पत्ता सांगू? नको, घेऊन ये तुम्ही त्याला इकडे। आलोच। ताई तू काहीच का बोलत नाहीयेस? कुठून आणणारेस 15,000 रुपये? मी तोच विचार करते ग, ऑर्डर्स मिळवण्यासाठी अजून थोडे प्रयत्न करायला लागणार असं वाटतंय। ताई तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही सगळे आहोत ना। ते आहेच रे, पण एखादी जरी ऑर्डर मिळाली ना तरी काही रक्कम ऍडव्हान्स मध्ये मागता येईल आपल्याला। तुम्ही फार दगदग करू नका, आम्ही काहीतरी आयडिया काढतो। तुम्ही आधीच खूप करताय माझ्यासाठी। ताई म्हणतो ना तुला आम्ही, मग अगं ते करायलाच पाहिजे। आणि बिझनेस मध्ये उभं राहण्यासाठी तुला आता जितक्या पैशांची गरज आहे ना तितके पैसे तुला मिळवून देणं हे आम्हाला आमचं कर्तव्य वाटतंय। ए मी काय म्हणते, आपण ताईसाठी पैसे जमा करूया का? हो। ए हो, आणि अशा प्रकारे किती पैसे गोळा होत आहेत त्याचा हिशोब करूया। नाही नाही प्लीज, असं काही नका करू तुम्ही। पूर्वा, त्यापेक्षा आपण तुमच्या कॉलेजमध्ये जे कॅन्टीन आहे ना तिथे हे पत्रक लावलं तर? हो आहे, मस्त कॅन्टीन आहे आमचं। हा मग तिथे आपण हे पदार्थ ठेवू शकतो ना विकायला। नाही मला कळतंय हे तुम्ही नाही ठरवू शकत, पण कल्पना कशी वाटते तुम्हाला? कल्पना तर छानच आहे, हे बघ तू केलेले पदार्थ एकदा का सगळ्यांना आवडले ना तर ते बनवता बनवता तुला धाप लागेल। चालेल मला, कष्ट किती करायला तयार आहे, पण बिझनेस चालायला पाहिजे। सुरुवातीला थोडा त्रास होईल, पण एकदा का पकड घेतली ना की मग सगळं मस्त होईल। आणि शिवाय आमच्या कॉलेजमधली मुलं ना दिवसभर कॉलेजमध्ये असतात, तो त्यांना सुद्धा घरगुती पदार्थ खायला मिळतील। बरं, तुमच्या कॉलेजमध्ये पदार्थ ठेवण्यासाठी कोणाशी बोलावं लागेल? राणे मॅडम, पण आम्हाला त्यांची खूप भीती वाटते। त्या तुमच्या मॅडम आहेत ना म्हणून भीती वाटते तुम्हाला, पण मी बोलेन त्यांच्याशी, माझी परिस्थिती सांगेन त्यांना, मला वाटतंय होऊन जाईल आपलं काम। पण ताई राणे मॅडम थोड्या खडूस आहेत। असं नाही बोलू ग आपल्या टीचर्स बद्दल,
खरच खडूस आहेत त्या. आणि तसंही आमचं कॅन्टीन जे आहे ना ते एक खासगी कंपनी चालवते. नाही नाही कॅन्टीन नाही चालवायचं आहे आपल्याला. सध्या तरी एवढं मोठं स्वप्न नाही बघत आहे. त्यांनी आपले पदार्थ ठेवायला परवानगी द्यावी फक्त. ताई तू आमच्या सोबतीने स्वप्न बघ, पण त्यासाठी सुरुवात करायला पाहिजे ना. तुम्ही घेऊन चला मला तुमच्या मॅडमकडे, मी बोलते त्यांच्याशी. ताई अहो त्यांचा स्वभाव ना फार विचित्र आहे, उगाच किक असतात त्या. पण एकदा बोलून बघायला काय हरकत आहे. चला कुठे तो माणूस कुठे नाही सापडला. सापडला नाही म्हणजे नाही सापडला म्हणजे म्हणजे नव्हता तो त्याच्या दुकानावर. रात्री येईल असं कळलंय. बर ठीक आहे. हो सासरे बुवा रात्री घरी आणू ना त्याला डायरेक्ट. हो आण ना. त्याचे वेगळे पैसे लागतील. आत्ता जी चक्कर मारली ना त्याचे 500 रुपये झाले. तुला काही लाज शरम वगैरे काही नाहीच करे. तुम्हाला अजूनही हा प्रश्न पडतो. कमाल आहे. चला द्या पैसे द्या, नाहीतर तो माणूस परत येईल तगादा लावायला. द्या. म्हणजे मीरा प्रेग्नंट नसती ना तर. मीरा प्रेग्नंट आहे ना हाच मूळ मुद्दा आहे. आणि तुम्ही तिचे बाबा काहीच करू शकत नाही. तुम्ही द्या द्या पैसे द्या. काय सुभेदार एवढेच पैसे पाकिटात. चला एटीएम मधनं काढून देतो या. चला तुम्ही बाहेरचं कुठलंही टेन्शन घेऊ नका. अहो घरी दोन दोन पैलट करणी आहेत आणि दोघी आपल्याच आहेत ना, त्यांचं भरपूर गोड कौतुक करा. ती तर करायलाच लागणार आहे. तरी सानूचं अजून सुरू झालं नाही. ती तर हैराण करून सोडेल आपल्याला. बिचारी मीरा खूप जास्त होत आहेत का उलट्या. नाही म्हणजे सकाळी एक दोन होतात. ते चिवडा आणि चकलीचा घाट घातला ना तिने, त्या तळणीच्या वासाने हैराण झाली होती नुसती. तरी मी सांगत होते ना तिला, तू बाजूला हो मी करते. नाहीच ऐकलं ना शेवटी. नाहीच ऐकलं. तिचं बाळपण असंच सोशिक असणार आहे. काहीच खायला मागत नाहीये. मी दुधी हलवा करत होते तिच्यासाठी. दुधी हलवा खूप आवडतो तिला. दुधी किसायला घेतला आणि बाईसाहेब आल्या परतून आणि म्हणाल्या की दुधीचा किती वास येतोय, याचं काही देऊ नकोस मला. तरी नशीब अजून सानिकाचं काही सुरू झालं नाहीये. नाहीतर हैराण व्हाल तुम्ही अगदी. आई आई आई. अगं द्राक्ष आहेत ना आपल्याकडे, मला हवी आहेत आत्ता. अगं हो आहेत, फ्रीज मध्ये आहेत. घे. नाही नाही सोलून हवी आहेत मला. द्राक्ष सोलून. काल मी द्राक्ष खात होते ना तर त्या द्राक्षाचं साल माझ्या घशात अडकलंय आणि तेव्हापासून असं मळमळत आहे. असं वाटतंय आत्ता उलटी येईल मला. घ्या हिचंही सुरू झालं. मी म्हटलं होतं ना तुम्हाला सानू हैराण करून सोडणार आहे आपल्याला. द्राक्ष सोलून खात का कोणी. ज्या घरात मुलींना डोहाळे लागतात ना त्या घरावर बाळकृष्णाची कृपा असते. आता तर या घरात दोन दोन बाळकृष्ण येणार आहेत. हो ना. म्हणजे दुधाच्या तुपाच्या चरव्या भरून ठेवाव्या लागतील आता. अगं जा बेसिन पाशी जा. नाही नाही उलटी होणार नाहीये मला आता. पण प्लीज आता तुझे नाव घेतलंस ना ते पुन्हा नको घेऊस. प्लीज हा तू. नाही ग जे चहात घालतात ना ते दूध. अगं कठीण आहे ग बाई. हिला दुधाच्या नावाने सुद्धा उलटी होते आणि मीराला
जेवण जात नाहीये म्हणून दुधाची कॉफी हवी. मीराचं बाळ तर अगदी ऋषीच्या वळणावर जाणार आहे. त्याला दिवसात 10 वेळा कॉफी लागते. कधीपासून करताय तुम्ही हे काम? कॅन्टीन मध्ये अस्वच्छतापणा केलेला मला खपत नाही. माहित नाही तुम्हाला? जास्त बोलताय तुम्ही. मला हलगर्जीपणा केलेला चालणार नाही. त्यापेक्षा काम सोडलं तरी चालेल मला. कधीपासून करताय तुम्ही हे? आत्ताच बिझनेस सुरू केलाय मी. तुम्ही जर ऑर्डर दिलीत ना तर खूप मोठा आधार मिळेल मला. तुम्हाला आधार व्हावा म्हणून मी माझ्या कॉलेजमधल्या मुलांना काहीही खायला द्यायचं का? नाही मॅडम, फार छान करतात ह्या पदार्थ. कोणत्या इयरला आहेस तू? लास्ट इयरला. आणि तू रे? आम्ही तिघ एकाच क्लास मध्ये आहोत. फक्त डिव्हिजन वेगळी आहे. अभ्यास सोडून हे धंदे करता? ग्रॅज्युएशन नंतर काय चकली चुडाच विकणार का? चला निघा. मॅडम प्लीज असं करू नका. तुम्ही एकदा मला ऑर्डर देऊन बघा. माझी खात्री आहे माझ्या हातची चव नक्की आवडेल तुम्हाला. तेल आणि इतर घटक पदार्थ चांगल्या प्रतीचे वापरते हो मी. अहो पण इतक्या नवख्या बाईला पूर्ण कॅन्टीनची खाद्यपदार्थांची ऑर्डर कशी देणार मी? माझी काही जबाबदारी आहे की नाही? तुम्ही इथल्या जबाबदार व्यक्ती आहात म्हणूनच मी तुमच्याकडे आलीये. आणि प्रत्येक माणूस कधी ना कधी नवखा असतोच ना. मी रिस्क नाही घेऊ शकत. मॅडम प्लीज, हे बघा, मी विनंती करते तुम्हाला. कॉलेजमध्ये मुलांचं भविष्य घडत असतं. तुम्ही जर माझा सहानुभूतीने विचार केलात ना तर मीही माझ्या पायावर उभी राहू शकते. नवरा काय करतो तुमचा? तो असून नसून सारखाच. म्हणूनच तर मी नाही, म्हणजे तुमचा नवरा धड नाही म्हणून मी तुम्हाला काम द्यायचं हे लॉजिकच चुकीचं आहे. मॅडम मी खरंच विनंती करते तुम्हाला. मी प्रेग्नंट आहे. मला माझ्या बाळाला माझ्या हिमतीवर वाढवायचं. तुम्ही जर ऑर्डर दिलीत ना मला तर माझं खूप मोठं काम होईल. तुम्ही माझा वेळ वाया घालवताय. या तुम्ही. हे इथे ठेवून जाते मी. तुम्हाला आवडलं तर मला नक्की कळव. माझ्या दरपत्रकावर माझा पत्ता आणि फोन नंबर आहे. तुमच्या फोनची वाट बघेन. थँक्यू. एक नंबरचा निर्लज्ज आहे हा ऋषी. नाही, एकदा 500 रुपये दिले मी त्याला तरी पुन्हा मला ATM पर्यंत घेऊन गेला.
आणि चांगले 5,000 रुपये काढले माझ्याकडनं. फुकटचे पैसे उकळायची सवय झाली ना की माणूस निर्लज्ज होतोच. नाही पण या ऋषीचा काहीतरी बंदोबस्त करायलाच हवा आपल्याला. नाही आपण म्हणायचं ऋषीचा बंदोबस्त करायचा म्हणून की मेरा लगेच मध्ये पडायचं आणि तुम्ही कुणीही मध्ये पडणार नाही आहात, त्याचं काय करायचं ते मी करेन, मी बघेन असं तेजस्वीपणे सांगायचं की काय पुढे का बस ऋषीच्या कारवाया पुन्हा सुरू आहेतच. या चक्रातून आपली कधी सुटका होणार आहे देवच जाणो. नाही पण मीराला समजवायला हवंच आपल्याला. सुदैवानी सगळं आहे या घरात, तरी वणवण करते पोर. चुकीचं आहे. मला वाटतंय आपण तिच्या दृष्टीने विचार करायला पाहिजे. नाही आपल्या सगळ्यांसाठी तिचं वागणं चुकीचं आहे, पण तिच्या पॉइंट ऑफ व्ह्यू ने बघितलं तर ती बरोबर वागते. हो पण या सगळ्याचा परिणाम तिच्या तब्येतीवर होणार आहे, तिच्या बाळावर होणार आहे, हे का समजून घेत नाहीये ती. नाही म्हणजे मलाही सुरुवातीला तिचा रागच आला होता, पण हा तिचा स्वाभिमान आहे. तिला आता मानानं जगण्याची गरज आहे. ऋषीच्या संसारात तिने खूप अपमान सहन केले, त्यामुळे ती स्वतःला सांगतेय की नाही मलाही मानाने जगायचं आहे, आणि हाच तिचा स्वाभिमान तिच्या बाळातही उतरे. अरे तुझं बरोबर आहे साकेत, तिचा मान तिच्याकडे आहेच रे, आणि आपणही तो जपतोच आहोत की. पण ऋषीला ती एक तरी उत्तर देऊ शकते का मला सांग, तो त्याची मनमानी करतोच आहे ना. मीराची सरशी झाली आणि ऋषी तोंडघशी पडला असं चित्र दिसायला नको, ते दिसतच नाहीये. नाही बाबा, निर्लज्ज माणसं कधीच तोंडघशी पडत नाहीत. अगदी पेचात अडकलोय आपण. यापुढचा काही मार्गही दिसत नाही. आणि माझं तर डोकं धरलंय, काही काही सुचतच नाही. जा तू, जा जा वर जा. अरे सानी काही एकटीच असेल तिकडे, थोडा वेळ पड जरा शांतपणे, बरं वाटेल. जा. खरंच जातो, ही चर्चा म्हणजे कोळसा उगाळण्यासारखं आहे. ऋषीला अटकाव करू शकत नाही आणि मीरा काही हट्ट सोडत नाही, काय करायचं. मला एकच भीती वाटते, या सगळ्याचा वाईट परिणाम मीराच्या बाळावर व्हायला नको. चला रात्र झाली आहे, निघा तुम्ही. अरे यार दिवसभर इतके कष्ट केले आपण, पण हाती काय लागलं काहीच नाही. वाईट नाही रे वाटून घ्यायचं. हे बघ आता जरी रस्ता कठीण असला ना तरी पुढे चांगला रस्ता येईल आपल्या समोर, हेच आयुष्य. काही इतकी कशी पॉझिटिव्ह आहेस ग, मला तर इतका राग आला होता ना त्या राणे मॅडमचा. एक प्रेग्नंट बाई तुमच्या समोर काकू होती ना तिचं दुःख सांगते आणि तुम्हाला त्याचं काहीच नाही. तरी मी म्हणालो होतो ती बाई नंबरची ना खूप बाई असं नाही म्हणून. आणि त्यांच्यासाठी मी तर अगदीच अनोळखी ना, त्या कुठे मला ओळखतात. मग त्या अशा कशा एकदम परमिशन देऊन टाकतील. ताई तुझ्या या स्वभावाचं ना मला जाम कौतुक वाटत. माणसाने कधीही आशा सोडू नये. आपण चिवडा आणि चकली ठेवून आलोय ना तिथे, माझी खात्री आहे त्या नक्की खातील. आणि एकदा का त्यांनी ते खाल्ल्या की त्यांना त्या आवडणारच. ती बाई ना एक नंबरचे माथे फिरू, माथे फिरू फेकून देईल सगळं. असा नाही रे विचार करू, हे बा आपण चांगला विचार करा. चांगला विचार केला ना की चांगलंच होत, आणि जरी आपल्या मनासारखं नाही झालं तरी ते सहन करण्याची ताकद येते आपल्यात. कळलं का? बरं आता खूप उशीर झालाय, घरचे वाट बघत असते. हो येतो आम्ही आता. बरं उद्या भेटूया. बघ ताई उद्या नक्की काहीतरी चांगलं होईल, तुझे कष्ट नाही वाया जाणार. आम्ही काहीही करू, खरंच वाटलं तर ना दुकाना दुकानात जाऊन तुझे पदार्थ वाटू आणि पैसे जमा करू. हो ना, तुझ्या सोबत नक्की आहोत आम्ही. येतो आता.
Thank you.